हाय फ्रेंड्स, अनुश्री किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण पाहणार आहोत फुलगोबीची भाजी। अगदी साध्या सोप्या पद्धतीत ही फुलगोबीची भाजी कशी बनवायची आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया। तर यामध्ये मी फुलगोबी घेतलेली आहे, त्यानंतर एक कांदा, एक टमाटर आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे। यामध्ये मी एक कढईमध्ये तेल गरम केलेले आहे, त्यानंतर त्यामध्ये जिरा टाकत आहे। जिऱ्याला छान तडतडू द्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये कांदे टाकायचे आहे। कांद्याला छान लालसर होऊ द्यायचं आहे, तर त्याला चम्मचनं परतत राहायचं। तर कांदे आपले लालसर झालेले आहे। त्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकत आहे। मिरच्यांना छान शिजू द्यायचं। त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकायचं आहे। त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची। थोड्या वेळाने प्लेट काढून घ्यायची आहे। तर इथे मी तिखट, मीठ, हळद घेतलेला आहे। तर तिखट 1.5 चम्मच, मीठ 1 चम्मच आणि हळद अर्ध्यापेक्षा भी कमी घेतलेली आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये फुलगोबी टाकायची आहे। हे सर्व चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे। तर यामध्ये मी कुठल्याही प्रकारच्या मसाल्याचा वापर न करता ही भाजी बनवत आहे। त्यावर एक प्लेट झाकून ठेवायची। त्यानंतर त्यावर पाणी टाकायचं आहे। तर थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता यावर दाण्या दाण्यासारखा झालेला आहे। तर हे पूर्ण पाणी या भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने छान परतून घ्यायचं आहे। तर याला मध्यम आचेमध्ये छान शिजू द्यायचं। त्यावर पुन्हा एकदा प्लेट झाकायची। थोड्या वेळाने प्लेट काढून घ्यायची आहे। तर ही भाजी आपली शिजलेली आहे। तर यामधला थोडा पाणी पुन्हा आटू द्यायचा। चमचीनं पुन्हा परतून घ्यायचं आहे। तर ही भाजी आपली तयार झालेली आहे। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा।